नमस्ते, मी मुळ्याचा पराठा करून दाखवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा मुळा आहे. एक मुळा किसून घेतला आहे. स्वच्छ धुवून पहिला आहे ना असा किसून घ्यायचा. हे पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे. हे मळून मी गोळा करून ठेवला होता, म्हणजे 10 मिनटं झाली. हे एक टोमॅटो घेतला आहे, बारीक एकदम कापून घेतला आहे. हा कांदा एक घेतला आहे, एकदम बारीक चिरून घेतला आहे, म्हणजे एकदम बारीक फोडी तुकडे करून घेतले आहे. ही कोथिंबीर आहे 1 वाटी. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, 1 चमचा घेतला आहे छोटा. ही मिरची पावडर आहे, हा धना पावडर आहे, गरम मसाला आहे, हिंग आहे, हे मीठ आहे थोडं चवीपुरतं, आणि थोडीशी हळद आहे. म्हणजे हे कसं अर्धा चमचा सर्व घेतलेलं आहे. हे पीठ आहे सुकं लाटण्यासाठी घेतलेलं आहे गव्हाचं. हे तेल आहे, हे पाणी आहे. गॅस पेटवला आहे, भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडं तेल ओतते. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी टोमॅटो टाकते, बारीक कापलाय, एक घेतलाय छोटासा. आता असं मस्त अशी फ्राय झाली आहे. आता त्याच्यामध्ये थोडं आहे ना मी पाणी टाकते, आणि थोडं गॅस कमी करून आहे ना हे थोडं टोमॅटो आणि कांदा शिजायला ठेवते. हे मस्त शिजतंय. आता त्याच्यामध्ये आहे ना मी तो मुळा टाकते, म्हणजे मुळा पण त्याच्याबरोबर असं चांगला शिजून येईल. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना हे सर्व मसाले टाकते. हे सर्व मसाले घेतले आहे, मीठ वगैरे, हे आता सर्व त्याच्यामध्ये मी टाकते. आता जरा याच्यावर झाकण ठेवते 2 मिनटं, पण तो मुळा शिजायला पाहिजे ना म्हणून. मुळा मस्त शिजायला आला आहे छान, तरी पण अजून थोडा आहे ना शिजला पाहिजे. असं थोडं चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ टाकलं होतं पण थोडं अलनी झालं, आपण चाकून बघायचं आणि असं टाकायचं. थोडी कोथिंबीर टाकायची. आता जरा याच्यावर आहे ना परत 1 मिनिटासाठी झाकण ठेवते, कारण ते मुळा आहे ना चांगला शिजला ना मग चपाती लाटताना पराठा फुटत नाही. भाजी मस्त छान झाली आहे. आता फक्त ती सुकवायची गॅस फास्ट करून.
मुळ्याची भाजी मस्त अशी झाली आहे, छान फ्राय. आता मी काढून घेते थंड करून. आता पराठे करून दाखवते. असे गोळे करून घेतले आहेत. आता त्याच्यामध्ये अशी पारी बनवायची छोटी आणि याच्यामध्ये भाजी भरायची. हे पिठामध्ये पण तुम्ही डायरेक्ट मळू शकता, पण ते लाटताना कसं सगळं बाहेर येतो ना. आणि असे खायला पण छान लागतात. असं थोडी थोडी भाजी भरायची. हे असे भाजीचे परोठे केले ना, मी मुलांना टिफिनला दिले ना, तरी मुले असे म्हणजे मुळ्याचे परोठे असे मुलं खाऊ शकतात. नाही तर मुळा खात नाहीत ना मुलं, मुळ्याची भाजी खात नाहीत. हे असे आहे ना हळूहळू लाटायचे. त्याची भाजी बाहेर येते ना. असे जास्त मोठे नाही करायचे, असे छोटे छोटेच लाटायचे. अशी भाजी बाहेर येते. मग त्याला असं पीठ लावायचं सुकं. असे छोटे छोटे लाटून घ्यायचे. असे हळूहळू लाटायचे. पीठ कसं जास्त लावायचं, फुटलं की परत पीठ लावायचं. फुटलं म्हणून टेन्शन नाही घ्यायचं, ते फुटतातच, कारण आपण भाजी बनवून टाकले ना त्याच्यामध्ये. भाजी नाही बनवली डायरेक्ट आपण साहित्य कालवलं ना की ते आतबाहेर शिजत नाही. म्हणजे आतमध्ये ती भाजी कच्चीच राहते आणि वरून आपण तेल तूप लावलं ना तर ते वर कसं पीठच भाजतो. मी आपण भाजी बनवून अशी टाकली ना छान होतात. असे एवढे छोटे छोटे लाटायचे, कारण ह्यात आता याच्यामध्ये भाजी आहे. असे मस्त लाटायचे. असे आता सर्व मी आहे ना असे लाटून घेते आणि मग तुम्हाला भाजताना दाखवते. पराठे छान घेतलेत लाटून. आता मी भाजून काढते. गॅस पेटवलाय, तवा पण ठेवलाय. तवा तापला ना मग ते टाकते त्याच्यावर. छान तवा तापलाय. आता त्याच्यामध्ये ते पराठे भाजून घेते. असं फिरवायचा उलटा, असे चांगले भाजून घ्यायचे. गॅस फास्ट ठेवायचा, कारण हा तवा जाड आहे ना त्याच्यासाठी. असे पराठे आहेत ना असे सगळी करून शेकून घ्यायचे चांगले. मस्त असे भाजून झाले ना मग त्याच्यावर असं तेल सोडायचा.
मस्त भाजून घ्यायचे. अशी चाळण घ्यायची, चाळणीवरती असे ठेवायचे कारण मग ते कडक होतात. अशी पोकळ चाळण ठेवायची बघा. अशी खाली मी चमचा ठेवला आहे आणि चमच्यावर अशी ठेवायची. म्हणजे गाणी हे पण आहे ना, एक एक भाजून आहे ना साईडला काढून घ्यायचे. एकावर एक नाही टाकायचे. एकावर टाकले ना मग ते नरम होतात. असे एकदा फिरवले ना म्हणजे सगळे म्हणजे उलटे फिरवत नाही राहायचे. पहिले असे गोल सगळीकडून असे चांगले असे भाजून घ्यायचे. गोल असे सरकवत असे भाजून घ्यायचे. असं भाजलं ना एका बाजून चांगला, मग त्याच्यावरती असं तेल सोडायचं. तेल नाही तर तूप, काही सोडू शकता तुम्ही. असे मस्त भाजून काढायचे. हे आता आहे ना, हे पहिलं काढून ठेवायचं, नाही तर अशी साईडला घ्यायची आणि त्याच्यानंतर हे असं साईडला ठेवायचं. असे आता सर्व पराठे करून घ्यायचे. भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. मुळ्याचे पराठे मस्त छान झाले आहेत. तुम्ही पण असेच करा मस्तपैकी.